नमस्कार, उज्ज्वलाच किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहोत गाजराचा हलवा। एक वेगळी ट्रिक वापरून आपण आज गाजराचा हलवा बनवणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात। त्यासाठी कढईमध्ये 2 मोठे चमचे मी साजूक तूप टाकलं आहे। तर इथे मी काजू, बदाम, पिस्ता, मनुके याचे काप घेतले आहेत। मी तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रुट्स घालू शकता। ड्रायफ्रुट्स छान रोस्ट झाले आहेत, तर ते आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात। इथे मी अर्धा किलो किसलेले गाजर घेतले आहे। त्याच तुपामध्ये आपल्याला 15 ते 20 मिनिटं गाजर छान परतून घ्यायचं आहे। गाजर हे आपल्याला मध्यम आचेवरच परतायचं आहे। तुपावर गाजर छान परतून झालं की 5 मिनिटं झाकण ठेवून शिजवून घेऊया। इथे मी अर्धा किलो गाजराच्या हलव्यासाठी अर्धा कप साखर वापरलेली आहे। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखरेचे प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता। साखर वितळेपर्यंत पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे। एक 5 मिनिटं फक्त झाकण ठेवून शिजवून घ्यायचे। तर तुम्ही बघू शकता गाजराच्या हलव्याला छान सॉफ्टनेस आलेला आहे। साखरेचे पाणी हे आटत आलेले आहे। तर इथे आपण एक ट्रिक वापरणार आहोत। त्यासाठी इथे मी मोठा चमचा भरून मिल्क पावडर घेतली आहे। त्यामध्ये अर्धा कप रूम टेम्परेचरचं दूध घालून एक स्लरी बनवायची आहे, ती टाकून घ्यायची आहे। हे सर्व मिक्स करून 5 मिनिटं झाकण ठेवून शिजवून घेऊयात। तर तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर। इथे आपल्याला गॅस फ्लेम ही लो ठेवायची आहे। आपण रोस्ट करून घेतलेले ड्रायफ्रुट्स घालून घेऊयात। अर्धा चमचा वेलची पावडर घालून पुन्हा एकदा मिनिटभर परतून घ्यायचे। तर तयार आहे इथे आपला गाजराचा हलवा। या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून पहा। तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा। आणि उज्ज्वलाच किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा।